प्रेम आईच्या आणि बापाचं। जन्माला आलेल्या प्रत्येक मुलाला आईचं आणि बापाचं दोघांचं प्रेम लाभायलाच हवं। दोघांच्याही प्रेमात खूप फरक असतो। मुलाला जे हवं असतं ते मुलाने मागण्यापूर्वी आईला समजलेलं असतं। बापाला पुष्कळदा ते सांगितल्यावर समजतं। बापाच्या ह्या मनोरचनेमुळे मुलाला हट्ट करून एखादी गोष्ट वसूल केल्याचा आनंद मिळतो। आईचं प्रेम आंधळं भाबडं म्हणूनच की काय, मुलाचं काही चुकलं तर तो तिला स्वतःचा पराभव वाटतो, स्वतःचं नुकसान झालं असं ती मानते। बापाचं प्रेम डोळस म्हणूनच मुलाच्या हातून होणाऱ्या चुकांचे फटके मुलाला जास्त बसणार म्हणून तो काशावीश होतो। अंगावर वार झाले तर आईचं प्रेम फुंकर झालतं, पण बाप होणारे वार वर्षावर अडवू शकतो। म्हणूनच आईच्या प्रेमाला पारखं होण्याची वेळ आली तर गाभाऱ्यातले समय विझल्यासारखं वाटतं, आणि बापाचं प्रेम लाभलं नाही तर त्याच देवळाचा कळस कोणीतरी नेल्यासारखी अवस्था होते। म्हणून म्हटलं मुलाला दोघंही हवीत। कडाक्याची थंडी पडली की साल घेऊन भागत नाही, आणि नुसतं ब्लँकेट अंगावर असलं तरी पोरकेपणाची भावना तशीच राहते। म्हणून आईच्या सालीचं अस्तर बापाने वरून घातलेल्या ब्लँकेटच्या आत हवं। धन्यवाद।